श्रीकृष्ण हरिमंडळी, हर हर महादेव. आज आपण पाहणार आहोत शिवलीला अमृतचा अध्याय दुसरा, मराठी कथासार व ओवीसह. शिवलीला अमृतच्या अध्यायाच्या पारायणाने सर्व दुःख दूर होतात व भगवान शंकराची विशेष कृपा प्राप्त होते. आमचे चॅनल हे धार्मिक यूट्यूब चॅनल आहे. तुम्हाला आमच्या चॅनलवरील पोथीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हर हर महादेव. या अध्यायामध्ये आपण महाशिवरात्रीचा महिमा पाहणार आहोत. श्री गुरुचरणी मस्तक ठेवून वंदन, करीतो प्रारंभ शिवलीला अमृत कथन. अध्याय दुसरा, पवित्र भक्तीचा सागर, ऐकता नाशे पाप वाढे शिवभक्ती अपार. अध्याय दुसरा, महिमा महाशिवरात्रीचा. सूत म्हणाले, सज्जन हो, महाशिवरात्रीचे महात्म्य अगाध आहे. या दिवशी अजांता शिवस्मरण, उपोषण, जागरण व बिल्वार्चन घडले तरी मतपुण्य फल प्राप्त होते. त्याविषयी एक कथा सांगतो, ऐका. विंध्य पर्वतावरील एका व्याध्याच्या हातून हत्येसारखी अनंत पापे घडली होती. एकदा महाशिवरात्री दिनी तो शिकारीसाठी निघाला असताना मार्गामध्ये शृंगारलेले शिवालय व तेथील भाविकांची गर्दी पाहून तो थांबला. तेथील शिवपूजेचा सोहळा त्याने पाहिला आणि लोकांच्या मूर्खपणाला हसत शिव शिव हर हर असे थट्टेने म्हणत जंगलात प्रवेशला. त्या दिवशी त्याला शिकार मिळाली नाही, उपवासही घडला. सायंकाळी तो एका सरोवराच्या काठीवर बिल्ब वृक्षावर चढून सावजाची वाट पाहू लागला. वेळ जाण्यासाठी शिवनाम घेत एक एक बिल्बपत्र खुडून खाली टाकू लागला. ती पाने ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली स्थापलेल्या शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे त्याच्याकडून नकळत उपोषण, जागरण, नामस्मरण व शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. त्या रात्री प्रथम पहरास एक हरिण तेथे पाणी पिण्यास आली. तिला पाहून व्याध्याने बाण रोखला. ते पाहून हरिणी म्हणाली, कृपा करून मला मारू नकोस, मी गर्भवती आहे. बाळांना जन्म देऊन उद्या सकाळी परत येण्याचे मी तुला वचन देते. तिचे मनुष्य वाणीतील बोलणे ऐकून व्याध्याला नवल वाटले. त्याने तिला तिची पूर्वकथा विचारली असता ती म्हणाली, मी रंभा नामक अप्सरा असून हिरण्य नावाच्या दैत्याशी रम्मान झाले. शंकराचे भजन पूजन विसरले म्हणून शिवपाशाने मी माझ्या 2 सख्या व तो दैत्य या सर्वांना मृगजन्म मिळाला आहे. 12 वर्षांनी मी पुन्हा स्वर्गात जाईन. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला जाऊ दिले आणि पुन्हा शिवनाम घेत बिल्बपत्रे तोडून लागला. एक एक प्रहराच्या अंतराने पुन्हा हरिणी, एक हरिण व आणखी एक हरिणी तेथे आली आणि आपापली कर्तव्य करून परत येण्याचे वचन देऊन निघून गेली. अशा प्रकारे व्याध्याला जागरण व 4 प्रहरीचे शिवार्चन घडले. सकाळी तो मृगपरिवार व्याध्यापाशी आला व शावकासह ते सर्वजण व्याध्याला आधी मला मार अशी विनंती करू लागले. ते पाहून व्याध्याचे हृदय कळवळले. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला. तेव्हा त्याला दिव्य रूप प्राप्त झाले. हरिणांनाही मूळचे स्वरूप मिळाले. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यात शिवगण होते. त्यांनी व्याध्यासहित त्या सर्वांना विमानातून शिवलोकी नेले. शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारून न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोहजान संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिल्य अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेंता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृणार पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसेने कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हंका फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ए वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीचे करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा.
ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्यांच्या दर्शने बहुत तरती. रातक काळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गच्छ छायाग्रहण. इतुके ही पर्व काळ ओवाळून, शिवरात्री वरून टाकावे शिवरात्री आधीच पुण्य दिवस. त्याही वरी पूजन जागरण, विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष. त्याच्या पुण्यासी पार नाही, वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर. सुरगण गंधर्व किन्नर, सिद्धचारण विद्याधर. शिवरात्री व्रत करिता ती, यथार्थी सुरस कथा बहुत. शौनकादिका सांगे सूत, ती श्रोती ऐकावी सावचित्त. अत्यादरे करोनी, तरी माझी माघ मास. ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष, त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस. मुख्य शिवरात्र जाणीजे, विंध्याद्रिवासी एक व्याध. मृग पक्षी घातक परम निषिद्ध, महानिर्दय हिंसक निषाद. केले अपराध बहुतेने, धनुष्य बाण घेऊनी करी. पारधीस चालिला दुराचारी, पाश वागुरा कक्षेशी धरी. कवचलेत हरित वर्ण, करी गोंधा कुलित्राण. आणि काही हाती शस्त्रसामग्री घेऊन, काननी जाता शिवस्थान. शोभायमान देखिले, तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून, शिव मंदिर शृंगारून. शोभा आणली कैलासाची, शुद्ध रजतळ गटवर्ण. देवालय झळके शोभायमान, गगनचुंबित ध्वजपूर्ण. रत्नजडित कळस तळपताती, मध्ये मणिमय शिवलिंग. भक्त पूजा करीती सांग, अभिषेक धारा अभंग. विप्र धरिती रुद्रघोषे, एक टाळ मृदुंग घेऊन. सप्रेम करीती शिवकीर्तन, श्रोते करटाळी वाजवून. हर हर शब्दे घोष करीती, नाना परिमळ द्रव्य सुवास. तेने दशदिशा दुमदुमिल्या, विशेष लक्ष दीपांचे प्रकाश. जल जल घोष घंटावरव, शशीमुखा गर्जती भेरी. त्यांचा नाद न माये अंबरी, एवं चतुर्विध वादे नानापरी. भक्त वाजविती आनंदे, तो तेधे व्याध पातला. समोर विलोकी सर्व सोहळा, एक मुहूर्त उभा ठाकला. हसता बोलिला विनोदे, हे मूर्ख अवघे जन. येथ द्रव्य काय व्यर्थ नासोन, आत दगड बाहेर पाषाण. देव पण येथे कैसे, उत्तम अन्न सांडून. व्यर्थ का करीती उपोषण, ऐसिया चेष्टा करीत तेथून. कानन प्राप्ती जातसे, लोक नामे गर्जती वारंवार. आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालोनी शिवमंदिर, घोर कातार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अघात, झडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावन, नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरु द्विग्न वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगद्धवा जेवी कामिनी, तेविन शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्गणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उड्डगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, देवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, देवी बिल्व डहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊनी, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण,
माझी बैसला व्याध जाऊनी, शरासनी शर लावून कानाडी ओढणी सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मच हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते त्यावरी. बिल्वदळे पडत तेने संतोषला अर्पणार्थ, व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे, वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापशय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षीला दुरून, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढीला बाण, देखोन या हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिन, वध तुवान करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथभरी जीव वदिता, सासन तरी एक बस्त वधियेला, शतबस्त वदिता एका, वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ तै गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे, शतगोहत्याचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शतब्रह्म हत्याचे पातक जाण, एक स्त्री वदिलिया, शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरु हत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वदिलिया, तरी अन्याय नसता ए अवसरी, मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रीच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दया हृदयी उपजतसे, पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया, त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर, नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन, माझी या अंगसुवासा वेधून, मुनिभ्रमर धावती, माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी, मद अंगी चढला बहुत शिवभजन, टाकिले समस्त शिवरात्रा सोमवार प्रदोषव्रत, शिवार्चन सांडिले म्या, सोडोनिया सुधापान, करू लागले मदप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार, मृग ऐसी गेला तो असुर, त्या दृष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले, मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगय लागोन, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा, मज देखता हिमनग जामात, परम शोभुनी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्यूलोकी, तुझ्या सख्या दोघीजणी, त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्य असुर माझी ये भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत, ऐक व्याद्या सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवदना विरूपाक्षा, सचिदानंदा कर्माध्यक्षा, दक्ष मखदला सर्व साक्षा, उपशाप देई आम्हा ते, भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पय फेन धवल, 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते, मग आम्ही मृगयोनी जन्मले एक कर्म अवनी, तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे, तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे, ऐसे मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलतो, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे, नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता, महत पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दीनवदन, वाहात आन एकाते, ब्राह्मण कुळी उपजोन,
जो न करी वेदशास्त्राध्ययन, सत्य शोच वर्जित, संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करिता पूर्ण, कृतघ्न पर पीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाशी मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी, हरी कथा पुराण श्रवणी. जे पैसती विगडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्रीसंभोग, की श्री भ्रतारासी करीती वियोग. ते नपुसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत, तो जग पुरीश भक्षक काग होत. शिष्यांशी विद्या असोनीन सांगत, तो पिंगळा होय निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्रका सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, रतारासी अवेरीत. धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणोनी त्या गीती, त्या या जन्मी बाल विधवा होती. तेथेची जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भतीस, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊनी, त्यांचे न देतो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता. त्यांची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तिया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्यांचे दुष्काळ जन्मवरी. श्री रजस्वला होनी, गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुद्री पडती पत्नी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रक होती. ज्या रांधिता अन्न चोरुनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कंदक घालून, आपण भक्षिती षडस पक्वान्न. त्यासे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिवनीत, तिये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा शुना सुशा गांजित, तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याध्या लागून, जरी मी न ए परतोन. तरीही महत पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐशी शपथ एकता निर्धार. व्याध शंकला मानसी, मनी प्रतिवते जाई आता. सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता. पुण्यवंता जाशील, उदक पान करुणी वेगी. निजाश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी. टाकी बिल्व दळे खडुनिया, 2 प्रहर झाली यामिनी. द्वितीय पूजा शिवे मांडुनी, अर्ध पाप जळाले मुळीहुनी. सप्त जन्मीचे तेदवा, नामी आवर जडली पूर्ण. व्याध करी शिवस्मरण, मृगी मुखे सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक हे समयी, मज कामा नळे पिडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ डाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषाचे. वेदशास्त्रांची निंदा करीत, संत भक्ताशी द्वेष धरी. हरी हरिचरित्रे अव्हेरी, माझे शिरीती पापे. धनधान्य असुनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडवनी निजे परगृही, ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती न पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता, भिक्षा न मिळेची बंधू बंधू. जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती,
ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती. ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी. तिये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी. हिंसक योनी निपजे तो. श्री भ्रताराची सेवा करीत. तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत. जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय. घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे. तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला. जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला. पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेवणी. श्री भोग करीते दिनी. तो श्वान सुकर योनी. उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोन. खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वज नरकी पावती पतन. असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण. सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक. त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक. सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन. तरी ए जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण. उदरी मंदाग्नी होय पय. ग्रहण समयी करी भोजन. त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळेविकी परदेशी नेऊन. तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन. ती उपजे वंद्या होऊन. देवालय टाकी पाडून. तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे. त्याचे हे जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये. त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता. त्यासी जो होय निर्बस्तिता. तरी वाचा जाय तत्वता. अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी. त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. तो संतासी वादविवाद करी. दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर. अश्वत्थाची वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतक अन्न भक्षित. त्याचे उदरी नाना रोग होय. आपणही परिमळ द्रव्य भोगी समजत. तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता. तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता. तरी एकही स्थळ न मिळे त्यांते. ब्राह्मणाशी आशा लावून. चाळवी नेदी कदा दान. तोये जन्मी अन्न अन्न. करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत. आणि दरिद्र्याचे लग्न मोडित. तरी स्त्रीस सल राहे पोटात. वंद्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून. त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन. बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास. त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवांस. तरी एकची पुत्र होय. त्यासी जो चांडाळ गोवध करी. त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी. शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविन पशु मारित. तरी मुक्याच प्रजा होती समस्त. तो पतिव्रतेसी भोगू इच्छित. तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी. तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी. तो उपजयंताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रविसमोर. त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार. त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून. मी सत्वर येते पतीस भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण. माझ्या माथा बैसवत पै. व्याध मनात शंकोन. म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन. सत्य संपूर्ण सांभाळली. जलपान करोनी वेगी. आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी. जलपानार्थ पातला. व्याधे ओढीला बाण. तो मृग बोले दिन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण. त्यासी पुसून येतो मी. शपथ एके त्वरित. कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वश होत. ते पाप सत्य मम माथा. ब्रह्म कर्म वेदक्ता शुद्ध निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत. परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी. वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी. नरकी पडे कल्प प्रयत्न. शास्त्रकोशी नाही प्रमाण. कुट कविता करी शूद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान. तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण.
विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्ची देती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधे भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गृहद्रोही सत्काळ मरे, भूत प्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हास्य दुर्मती, त्यासे मुखी अचोरक रोग, निश्चित न सोडितीस जन्मवरी. एक गोविक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते जर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेय रोग होय त्यासी, की खडा गुहात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अव्हेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र दोह विश्वासघात करती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य आसोनिया. ब्राह्मण बैसो वनी बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीते, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो यांचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर तरी, कर्ण मूळ रोग निर्धार. नसस त्याच गोष्टी जल्पे अपार, तो दर्दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळन जाण, ते पिशाच योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थ प्रसाद अव्हेरीत, त्याच्या आखुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर जाई, स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठसद्धित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे चौप्रहारांच्या पूजाचारी. संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीचे पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुमकुम प्राचीचे. तव तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवंत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा, ऐकतो तृण दाहक ग्राम दाहका, गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपितृआ विघडती एका, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखून खालिती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदितयांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्मानने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मोके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित शयन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयांसी ताडित, लुला होय यालागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, जो भुजंग होऊन धुसधुशीत बैसे तैसे, भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेनेरिता दवडीला, शिव त्यावरी जान कोपला. संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घालता बाहेरी, त्याहुनी दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून, पारधी सद्वत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळाशी स्तन देऊनी येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करून या, बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याध्यापासी. मृगे पाडसासहित सर्वही, व्याध्यापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारदिया. मृगी म्हणे हा नवे विधी,
आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पार दिया. त्याची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळून पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिकचक्रा माझी न समाये. दिव्य वादे वाजविती किन्नर, अलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वय वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगटला लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थुनी, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिव पदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. जे सज्जन ऐकत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करत शिवलीलामृत. निंदक असुर कुर्तकी बहुत, त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षडपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोडहा. श्री सामशिदा सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.